संघ पेडणे आणि गव्हर्नमेंट हायस्कूल वजरी यांच्यानी ह्या आयोजित केलेल्या 10वीच्या विद्यार्थ्यांचा गौरव सोहळा आणि ह्या कार्यक्रमाच्या निमित्तान उपस्थित असा माझ्या वांगडा ह्या ते सगळे 10वीचे यशस्वी विद्यार्थी. सगळ्यात पहिली सगळ्यांचो जो सत्कार झाला त्यांचे खूप खूप कौतुक आणि अभिनंदन आणि त्यांना पुढील वाटचालीक खूप खूप शुभेच्छा. आम्ही आज ह्या निमित्तान शाळेच्या मुख्याध्यापिका हांचो बी सत्कार केलो. तांचे कार्य कृष्णानूय सांगले, सरांनी सांगले की ज्या त्यांची धडपड जी आसा विद्यार्थी घडोवपाक, कित्याक आमी सदांच मानता की विद्यार्थी ह्या समाजाचो एक बॅकबोन, एक कणो आसा. एक बरो विद्यार्थी घडोवप म्हणजे देशाचो एक बरो नागरीक घडोवप आणि जर बरो नागरीक घडयलो तरच हो देश जो आसा जे आमी स्वप्न पळयता एक कणकर, बलवान आणि महासत्ता हे जर जातलो जाल्यार विद्यार्थी हो सक्षम जावचो गरजेचो आसता. आणि हो विद्यार्थी सक्षम करपाक जी रात दीस मेहनत करता ती आमची मॅडम ममता नायक यांचो आमी गौरव केलो. खरो तुमचे मॅडम खूप खूप कौतुक आनी अभिनंदन. म्हाका दिसता विद्यार्थ्यांनी आपल्या जिवनाची वाटचाल कशी करप, जिवनात यश कशें संपादीत करप ते जर आमी पळयलें जाल्यार म्हाका दिसता ह्या शाळेचे सगळे शिक्षक, शाळेची मुख्याध्यापिका ही खूप बऱ्या तरेन काम करता. ज्या अर्थान ह्या शाळेचो रिजल्ट 100% लागता आणि शाळेची टक्केवारी जी आमी पळयली आता की 4 भुरगे डिस्टिंक्शन, इतर 9 भुरगे मागीर फर्स्ट क्लास आणि मागीर सेकंड क्लास. म्हणजे ह्या ग्रामीण भागातली शाळा जावन सुद्धा जास्त तरेचे साधन सुविधा नासतना सुद्धा इतक्या बऱ्या तरेचे यश मेळयता. याचो अर्थ कितें तर भुरगे बी प्रामाणीकपणे आपले शिक्षण काम करता आसतना ह्या शाळेचो शिक्षक वर्ग, कर्मचारी वर्ग हे खूप अशें बरें काम करता आणि एक बरो विद्यार्थी घडोवपाक प्रयत्न करता आणि तसोच प्रयत्न ह्या शाळेचो रिजल्ट जो आसा हो 100% लागता आणि भरपूर बऱ्या तरेन लागता. पूण शाळेच्या सगळे कर्मचारी शिक्षकाचे खूप खूप कौतुक आणि अभिनंदन. माझो मित्र कृष्णा पालयेकर हाणें आपल्या भाशणांत तुमकां सांगले की आमी जिवनांत फुडचो प्रवास करतना एक माणूस म्हणून आमी फुडें कशें वचप आणि आमच्या ह्या कार्याचो कितें उद्देश आसा तो हांवें तुमच्या मुखार दवरलो. म्हजो दुसरो मित्र महादेव गवंडी हाणें आपल्या विचारांत सांगले की आमच्या ह्या कार्याचो कितें उद्देश आसा आणि आमी एक मनीस म्हणून जेन्ना समाजांत वावरता तेन्ना आमची कितें कर्तव्य आसा आनी कशी पार पाडची आणि तेच्या बद्दल तुमकां थोडीशी म्हायती मेळची, तुमच्या जागृती जावची हो उद्देश घेवन ही संघटना काम करता. खरेंच जशें आमच्या अनिल भाईन सांगले की कृष्णा पालयेकर हाची संस्था जी आहा नवचेतना योग संघ पेडणे समाजात भितर लोकांक नवीन चैतन्य निर्माण करपाची, समाजा भितर नवी चेतना दिवपाची, एका समाजात नवी दिशा दिवपाचें काम जें आसा हें नवचेतना योग संघ पेडणे आनी कृष्णा पालयेकर सर्वदीत करीत आसता. हांव ह्या कार्यक्रमाच्या निमित्तासून हांव कृष्णाचे खूब आभार व्यक्त करता की अशा ह्या देश सेवेच्या एक समाज घडोवपाच्या कार्यात तो म्हाकाय बी ह्या कार्यक्रमांत सामावून घेता, म्हाकाय बी आपल्या कार्यक्रमांत हातभार लावपाची संद दिता. म्हणून हांव खरेंच तेचे खूब खूब तुमच्या सगळ्यांच्या वतीन आभार व्यक्त करता. भुरग्यांक सांगता आसतना हांव इतलेंच सांगतलो की आयज जर हांवें पळयलें तुमच्या एकाडेमिक्सांत, तुमच्या शैक्षणीक रित्या तुमचो तुमकां जी गरज आसा, जी तुमकां विशय शिकयता ते म्हाका दिसता सगळे विशय तुमचे शाळेचे शिक्षक वर्ग बऱ्या तरेचो प्रयत्न करता आणि त्या प्रयत्नांतसून तुमचो बरो रिजल्ट लागता. ह्या बद्दल तुमकां तेजें हांव चड उलोवचो ना, पण एक प्रॅक्टिकल जिवनांत जेन्ना आमी कितें समाजांत कितें वावरता तेन्ना खंय तरी एक फावटी आमचो कॉन्फिडन्स जो आसा पळय तो केन्ना केन्ना हालता वा खंय तरी एक्चुअली आमी वी आर गेटिंग डिमोरलायज वा वी गेट डिमोटिवेट जाता केन्ना आमी. सो म्हाजो जो अनुभव आसा की आमी सदांच आयकता आमच्या घरा कडेन जावं स्कुलान सुद्दां जावं एवरी टायम एवरीवेअर वेन यू स्टडी एवरीबडी इज वन थिंग बाबा बरो शीक आयज मरे खूब कॉम्पिटिशन आसा, आयज जायते कॉम्पिटिशन आसा, आयज कांय इजी ना.
तुझ्या घराकडे चल, तुझा आवय जावं, बापूय जावं, भयण जावं, भाव जावं, शाळेन टिचर जावं, एव्हरी वन हॅज द सेम स्टोरी टू टेल की बाबा बरो शिक, भरपूर प्रयत्न कर, लाईफ इज व्हेरी व्हेरी कॉम्पिटेटिव्ह म्हणतात. करण्याचा आपण प्रयत्न करतो. हा विचार आज देणं महत्वाचं आहे. ज्या फुलेशाह आंबेडकरांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी तळागाळातील लोकांसाठी कार्य केलं, महात्मा ज्योतिबा फुले यांनी त्या व्यवस्थेला झुगारून मानवतेचा प्रचार आणि प्रसार केला, त्या ह्या भारत देशामध्ये आज आम्हाला साथ सांगण्याचा जर इंस्टाग्रामच्या बायोमधून जर प्रयत्न होत असेल तर ह्यासारखी दुर्दैवाची गोष्ट नाही. आणि ही गोष्ट आणि हा विचार ह्या वेळेला आणि ह्या वयाला केलं हे अत्यंत महत्वाचं आहे. कारण ह्याच सर्व या विवंचनेमध्ये आणि ह्या सर्व गोष्टीमध्ये हायर सेकंडरी इज द राईट एज. हा विचार जो आहे ह्या युवकांना देणं हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि करिअर गायडन्स मध्ये मार्गदर्शन करण्यासाठी अनेक वक्ते आहेत, अनेक समाजामध्ये संस्था आहेत, ते आम्हाला सांगायचं गरज नाही. पण आज जे आम्ही डोळसपणे समाजामध्ये बघतो तो विचार मात्र तुम्ही मित्रांनो करू नका. एक नव्या स्वप्नातला गोवा आम्हाला घडवायचा आहे. त्यासाठी आपण जगत असताना दुसऱ्यांना जगवणं आपलं कर्तव्य आहे याची जाणीव ठेवून तुम्ही जगा. आयुष्यामध्ये आम्हाला खूप काही करायचं आहे आणि निश्चितपणानं आम्ही ते करणार आहोत. आणि त्याचबरोबर एकच तुम्हाला मी सांगेन, त्याचबरोबर ज्या वेळेला तुम्ही वाचन करणार किंवा ज्या वेळेला इंस्टाग्रामवरती रील्स बघणार त्यावेळेला आदर्श म्हणून कोणाचा स्वीकारायचा. आदर्श म्हणून म्हणजे आम्ही आयकॉन जर आपण म्हणत असतो तर त्या एखाद्या इंस्टाग्रामवरती रील्स स्टारचा जर आयकॉन तुम्ही निश्चितपणानं स्वीकारा, पण त्याचा विचार काय आहे तो सुद्धा स्वीकारा. आणि तो फक्त विचार डोक्यावर घेऊन आम्हाला मिरवायचा नाही, तर तो विचार आम्हाला डोक्यात घ्यायचा आहे. तो विचार करणं अत्यंत महत्वाचं आहे आणि तुम्ही निश्चितपणानं तो कराल, कारण तुम्ही सर्व सुज्ञ मंडळी आहात. हा गौरव तुम्हाला एक जबाबदारीची आठवण करून देत आहे. मी पुन्हा म्हणेन, एक माणूस म्हणून जगण्याचा आपण प्रयत्न करूया. माणसं कालही जन्माला येत होती, माणसं आजही जन्माला येतात. कालच्या माणसांच्या गर्दीत आम्हाला माणसं भेटत होती, पण आजच्या माणसांच्या गर्दीत आम्हाला माणसं शोधावी लागत आहेत. म्हणजे गर्दीत माणसांच्या माणूस शोधतो आम्ही. अशा पद्धतीची दुर्दैवाची गोष्ट आजची आहे ती होऊ नये यासाठी आपण प्रयत्न करणार, त्याबद्दल दुमत नाही. मी एवढंच सांगतो आणि या कार्यक्रमाला सर्वांचं मी स्वागत करतो. तुम्ही पळयतात गोंयकारपण, गोंयकारांचो गोंयकारा खातीर.